जुवारी पुलाच्या दुसऱ्या लेनीचे उक्तावण केंद्रीय रस्तो येरादारी आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्तुकी झाले। ह्या वेळार तांच्या हस्तुकी विविंग गॅलरी तसेच परवरी सावन चौपदरी एव्हिलेटेड कॉरिडोरा खातीर व्हर्च्युअल बुनियादी फातर बसोवपाचो शुभारंभ जालो। प्रमोदजींनी विशेषतः ब्लॅक स्पॉट बद्दल मागणी केली होती। त्यांनी 177.73 कोटी रुपये त्याची मागणी केली होती। मी 100 कोटी रुपये याचं सँक्शन ताबडतोब करतो आणि हे पूर्ण काम त्यांनी सुरू करावं। त्यांना उरलेले 77 कोटी पण आम्ही लगेच देऊ असा त्यांना विश्वास देतो, कारण रोड ॲक्सिडेंटमध्ये मरणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे आणि माझी त्यांना विनंती आहे की एकही ॲक्सिडेंट होणार नाही असं गोव्याला राज्य म्हणून तयार करण्याकरता आपण जरूर प्रयत्न करा। या बाबतीत आपल्याला आम्ही पूर्ण सहकार्य करू। त्यांनी विशेषतः G20च्या वेळी जो खर्च केला त्याच्याबद्दलही उल्लेख केलेला आहे। त्यापैकी 40 कोटी रुपये मी आमच्या खात्यातून त्या G20च्या वेळी केलेल्या खर्चाकरता विशेषतः मरगाव जो वेस्टर्न बायपास आहे त्याकरता देण्याची घोषणा करतो। नंतर CRFमध्ये आणि सेतुबंधनमध्ये पुन्हा 100 कोटी रुपये ॲडिशनल देण्याचं देखील जाहीर करतो। त्यांनी प्रस्ताव पाठवावा। ॲन्युअल प्लॅनमध्ये ज्यांची 90% लँड पोझिशनमध्ये आहे असे सगळे स्ट्रेचेस ॲन्युअल प्लॅनमध्ये घेऊन त्याला मंजुरी देऊ आणि त्यांनी जेवढे विषय सांगितलेले आहेत ते सगळे येत्या 2 दिवसामध्ये प्रोजेक्ट वाईज आम्ही सगळा रिव्ह्यू करणार आहोत आणि नक्कीच याकडे आम्ही लक्ष देऊ। साखळी टू चोरला रोड फक्त 80 किलोमीटरचा रस्ता आहे। मागच्या वेळी आपण घेतला होता 4 लेन हायवेने, फॉरेस्ट आणि बाकी कारणाने त्याला परमिशन मिळाली नाही, पण यावेळी आपण दोन्ही ड्युएल सिंगल लेन जर हा प्रकल्प घेतला आहे ती लेन आणि एक्झिस्टिंग 1 लेन फक्त 80 किलोमीटर्स रोड हा जर कंप्लीट केला तर अगेन गोवा विल डायरेक्टली 80 किलोमीटरने खूप चांगल्या पद्धतीने बेळगावला कनेक्ट होईल आणि तोही प्रोजेक्ट आमचा लवकरात लवकर कंप्लीट होईल। म्हणजे गोवा हा पूर्णतः सगळ्या बाजूने सगळ्या दृष्टीने हा कनेक्टेड होईल।